आज आपण स्नॅक्स बनवणार आहोत। दिसायला खूप सुंदर आणि चवीला अप्रतिम आहे। एकदा नक्की बनवून बघा। अगदी साहित्यही खूप कमी लागतं, बनवायला झटपट आहे। कमीत कमी वेळामध्ये असं सुंदर दिसणारं स्नॅक्स तुम्ही बनवू शकता। दिसायला सुंदर असलं की मुलंही खूप आवडीने खातात। तर त्यासाठी आता आपल्याला लागणार आहे मैदा। तर इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे। तुम्हाला जर 2 कप मैदा नसेल घ्यायचा तर 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठही घेऊ शकता। तर नाश्ता खुसखुशीत होण्यासाठी मैदा घेतलेला आहे। त्यानंतर मी इथे ओवा घेतलेला आहे। छान चव येते, हातावरती असं चुरून घालायचं आपल्याला ओवा, त्यामुळे ओव्याचा जो स्वाद आहे तो छान असा उठून येतो। सोबतच आपण इथे 1 चमचा एवढं कुटलेली लाल मिरची असते ना, चिली फ्लेक्स ते घेतलेले आहेत। सोबतच अर्धा चमचा इथे मी पिझ्झा मिक्स, जो पिझ्झा मिक्सवरती घालतो ना मसाला, तो घेतलेला आहे। सोबतच 1 चमचा कसुरी मेथी घातलेली आहे आणि छान असा टेस्ट येते। पिझ्झा मिक्स नक्की घालून बघा। सोबतच आता आपण इथे चवीनुसार घालणार आहोत मीठ आणि 2 चमचे आपण इथे घालणार आहोत तेल मोहनसाठी। यामुळे काय होईल, आपला जो नाश्ता आहे छान असा खुसखुशीत होईल। तर 2 कप मैद्यासाठी फक्त 2 चमचे तेल घ्यायचं, म्हणजे एका कपाला 1 चमचा असं 2 चमचे मी तेल घेतलेले आहे। आता तेल चांगलं असं पिठाला चोळून घ्यायचं आणि सर्व साहित्य मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे। जास्त तेल घातल्यामुळे काय होतं, आपला जो नाश्ता आहे मस्त ऑइली होतो। त्यामुळे फक्त 2 चमचे, एका कपाला तुम्ही 1 चमचा या प्रमाणात तेल घालायचं आहे। तर पिठाला तेल चांगलं चोळून घेतल्यानंतर असं मोठी घट्ट करून बघायची बघा। पीठ असं बांधलं गेलं आहे का, म्हणजे आपलं मोहन जे आहे बरोबर आहे। तर कमी वाटत असेल तर मग मूठ नाही बांधली गेली तर मग थोडंसं तेल अजून तुम्ही घालू शकता। आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ असं मस्त असं मऊसूत, एकदम मऊ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला। हे स्नॅक 1 महिना 2 महिने साठवूनही ठेवू शकता। असं घट्ट डब्यामध्ये मस्त राहतं आणि खूप कुरकुरीत होतं। तर पीठ बघा मस्त असं मळून घेतलेलं आहे, चिली फ्लेक्स वगैरे टाकल्यामुळे छान दिसते। तर 1 कपामधला पाव कप पाणी उरलेलं, एवढं पाणी आपल्याला 2 कप पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे। तर मस्त असं परत थोडा वेळ आपण छान असं मळून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं 1 चमचा तेल आणि परत थोडा वेळच आपण मळून घेणार आहोत। असं असं दिसायला खूप छान दिसते बघा। हे पीठच एवढं सुंदर दिसतं ना, त्यामुळे आपलं स्नॅक्सही खूप छान दिसतं। त्याला आपण थोडा वेळ असं मुरत ठेवणार आहोत, कमीत कमी 10 मिनटं, जास्त नाही, म्हणजे मसाल्यांचा जो आपण घातलेला आहे फ्लेवर छान पिठामध्ये उतरेल। आता 10 मिनटानंतर बघा पीठ आपलं मस्त मुरलं गेलेलं आहे छान असं। तर याला परत थोडा वेळ हलकंसं असं मळून घेणार आहोत। आता मळून घेतल्यानंतर मी घेते पोळपाट। पोळपाटावर ते आपण असं थोडंसं हलकंसं याला रोल करून घ्यायचं आहे, गोल लांबट करून घ्यायचे, कारण याचे आपल्याला गोळे डिवाईड करायचे आहेत, छोटे छोटे बॉल बनवायचे। तर आधी अर्धा भाग करायचा आहे आणि म्हणजे कसं करायला, अर्ध्या भागाचे 4 भाग या पद्धतीने आपल्याला एकसमान याचे बॉल बनवून घ्यायचे आहेत। असं केल्याने प्रत्येक जो बॉल आहे व्यवस्थित एकसमान होतो। तर हे बघा, हे असे मी 8 भागमध्ये हे डिवाईड करून घेतलेले आहेत। तर आधी आपल्याला 4 भागांचा गोळ्यांचा वापर करायचा आणि 4 पोळ्या ज्या आहेत गोळे ते नंतर वापरणार आहोत। त्याचे गोल गोल असे गोळे बनवून घेऊया आपण। मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल। आता 4 पैकी 1 बॉल मी घेतला आहे, त्याला थोडंसं सुकं पीठ लावून घेतलं आहे, म्हणजे लाटायला सोपं जातं। तर अगदी पातळ नाही, थोडी मध्यम अशी आपण ही पोळी लाटून घेणार आहोत, छोट्या साईजची। तर बघा, एवढ्या साईजची आपण ही अशी पोळी लाटून घ्यायची आधी। आता ही छोटी पोळी मी लाटून घेतलेली आहे। अशाच आपण 4 ही पोळ्या लाटून घेणार आहोत आणि बाकी सर्व ही पोळ्या मी लाटून घेते। तर टोटल 8 पोळ्या मी इथे पूर्ण लाटून घेतलेल्या आहेत। आता यापैकी आधी आपल्याला 4 पोळ्यांचा वापर करायचा आहे। तर 4 पोळ्या मी आधी काढून घेते आणि त्यांचा आधी आपण वापर करणार आहोत। तर त्यातली 1 पोळी आपण घ्यायची आहे पोळपाटावरती आणि याला ब्रश किंवा ते हाताच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं आहे। पूर्ण पोळीला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं। असं केल्याने काय होतं, आपला जो नाश्ता आहे ना मस्त असं खुसखुशीत होतो।
तर पूर्ण मी तेल लावून घेते आणि वरून थोडंसं आपल्याला यावरती तेल लावल्यानंतर सुकं पीठ थोडं हलकं हलकं पसरवायचं आहे, जास्त नाही, थोडं थोडं हलकं हलकं बघा, जास्त मी लावलेलं नाही आहे, थोडं हलकं असं पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी पोळी यावरती ठेवायची आहे आणि जर छोटी मोठी होत असेल तर ॲडजस्ट करायचे आणि वरून परत त्याला तेल लावून घ्यायचं. असं आपल्याला 3 पोळ्यांना तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घ्यायचं आणि वरून सुखं पीठ लावायचं, असं करायचं आहे. तर मी तुम्हाला जसं स्टेप बाय स्टेप सांगते तसं तुम्ही स्नॅक्स बनवत जा, अप्रतिम चवीला लागतं. तर आता तेल लावल्यानंतर परत सुखं पीठ थोडंसं लावायचं आहे आणि तिसरी पोळी आता यावरती आपण ठेवणार आहोत. आणि जर छोटी होत असेल तर थोडंसं हाताने खेचून घ्यायची, म्हणजे ती बरोबर व्यवस्थित बसली जाते पोळी. आता वरून परत तेल लावून घेऊया आपण. हे असं तुम्हाला जरी जास्त काम वाटत असलं तरी अगदी पटापट होतात, पोळ्या लाटून पटापट होतात आणि बनवायलाही खूप सोपं आहे. आता यावरती आपण ही चौथी पोळी ठेवणार आहोत. याला आता आपल्याला वरून तेल वगैरे काही लावायचं नाही, फक्त सुकं पीठ लावायचं आहे हलकं हलकं आणि याची आपल्याला मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. याला सुकं पीठ लावून घेते मी, दोन्ही साईडने पीठ लावून घ्यायचं म्हणजे लाटायला सोपी पडेल. जास्त पीठ लावायचं नाही आपल्याला, थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि याची आता एकदम मोठी अशी पोळी आपण लाटून घेणार आहोत. तर पूर्ण पोळपाटावरती पुरेल एवढी मी पोळी लाटून घेते. अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची म्हणजे आपण जे लेअर केले आहेत ते व्यवस्थित राहतील. बघा किती छान असं अगदी अलगद लाटली जाते, सॉफ्ट एकदम असं पीठ आहे, त्यामुळे मस्त असं लाटायलाही खूप सोपी जाते. तर या पद्धतीने मी पोळी पूर्ण लाटून घेतलेली आहे. बघा किती पातळ पोळी आपली झालेली आहे. इतपत अशी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने बरोबर मध्यभागी कट करायचं आहे. मी जसे व्हिडिओमध्ये दाखवते तसं तुम्ही कट करत जा. त्यानंतर परत मध्यभागी अशी कट करायची आहे. प्रत्येक पोळीच्या मध्यभागी असं कट करत जायचं आहे. पोळपाट फिरून फिरून आपण याला कट करून घेणार आहोत. तर आता हे टोटल असे 8 भाग झाल्यानंतर परत मध्यभागी कट करायचं आहे. ते सुंदर दिसतं बघा. यामुळे काय होतं, पटापट स्नॅक्स बनवला जातो, जास्त वेळही लागत नाही, अगदी पोळ्याही पटकन लाटल्या जातात. त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की याला खूप टाईम लागतो, नाही तुम्ही एकदा बनवून बघा, तुम्हालाही पटापट बनवता येईल. खूप छान लागते आणि जेवढं सुंदर दिसतं ना, मुलंही तेवढंच आवडीने खातात. त्यामुळे मला ही रेसिपी खूप आवडते. स्नॅक्स चवीला एकदम अप्रतिम लागतात. असं मी कट करून घेतल्यानंतर याला काय करायचं, वरच्या साईडने आपल्याला फोल्ड करत यायचं आहे. अगदी टाईट असं गोल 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 गुंडाळत जायचं आहे आपल्याला. आणि जे टोक आपलं उरतं आहे त्याला आपण इथे पाणी लावून घेणार आहोत. थोडंसं हलकंसं पाणी लावून घ्यायचं म्हणजे टोक अगदी व्यवस्थित चिकटलं जातं. जेव्हा तळतो आपण तेव्हा ते सुटत नाही. या पद्धतीने बघा किती सोपं आहे, दिसायला किती सुंदर दिसते बघा. तर मी तुम्हाला अजून एक दाखवते. अगदी वरच्या साईडने गोल गुंडाळी करत यायची आहे आपल्याला आणि टोकाला फक्त पाणी लावून जॉईन करायचं आहे. म्हणजे काय होईल, ते आपण जेव्हा तळू तेव्हा ते सुटणार नाही, ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर असेच हे मी सर्व स्नॅक्स बनवून घेते. तर आपला स्नॅक्स बनवून झालेला आहे आणि मी कढईमध्ये तेलही तापत ठेवलेलं आहे. तेल छान तापलं गेलं पाहिजे आणि असं थोडं स्नॅक्स आपण तेलामध्ये सोडून मस्त असं कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. गॅस एकदम मध्यमवरती ठेवायचं आहे आपल्याला आणि मध्यम आचेवरती छान असं तळून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडा वेळात छान असं तेलामध्ये सेट झाल्यानंतर पलटून आपण दुसऱ्या साईडने तळून घेणार आहोत. बघा किती छान दिसतंय, तेलामध्येही अजिबात सुटलेलं नाहीत. म्हणून ते जे टोक असतं त्याला पाण्याने चिटकवून घ्या. तर असं हे मुलं स्नॅक्स डबा भरून तुम्ही बनवून ठेवलात ना की जेव्हा भूक लागतील तेव्हा खातील. छोट्यांबरोबर मोठेही आवडीने खातील, एवढंच चविष्ट लागतं. आणि आतपर्यंत व्यवस्थित फ्राय झालं पाहिजे म्हणून गॅस एकदम लो टू मिडियमवरती ठेवा आणि थोडा वेळ लागतो, पण फ्राय झाल्यानंतर खूप छान कुरकुरीत होतात.
अगदी समोसा कचोरी विसरून जाल एवढे स्नॅक्स छान लागतात. कारण यामध्ये आपण पिझ्झा मिक्सी घातले त्यामुळे थोडं वेगळ्या फ्लेवरचं मुलंही आवडीने खातील. तर बघा इथे मी फ्राय झालेले आहेत, काढून घेते आणि असंच आपण सर्व स्नॅक्स फ्राय करून घेऊया. तर स्नॅक्स आपलं झालेलं आहे फ्राय. किती सुंदर दिसतंय बघा. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.